नमस्कार, सुजाता गांधी रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत बुंदी न पाडता मोतीचूर लाडू। चला तर रेसिपीला सुरुवात करूया। मोतीचूर लाडू बनवण्यासाठी मी इथे 1 वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे। ही स्वच्छ निवडून घ्यायची आहे। एका पातेल्यामध्ये ओतून घेऊया आणि 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची ही डाळ। डाळ आपली धुवून झालेली आहे। आता यामध्ये आपण पाणी घालून घ्यायचे। एका वाटीसाठी मी 3 वाट्या पाणी घातलेले आहे। आता या डाळीला आपण 4 तास भिजवायचे, कारण डाळ भिजल्यानंतर दुप्पट होते, त्यामुळे पाणी तिप्पटच घालायचे। यामध्ये झाकण ठेवूया। आता 4 तास झालेले आहेत। डाळ आपली चांगली भिजलेली आहे। तुम्ही पाहू शकता अशी नखाने सुद्धा ती तुटते। आपण यातलं पाणी काढून घेऊया। डाळीतलं पाणी काढून टाकलंय, बिलकुल पाणी नाही राहू द्यायचं यामध्ये। आता मी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे। आता यामध्ये आपण भिजवलेली डाळ घालून घेऊया। मिक्सर मधून आपल्याला जाडसर दळून घ्यायचंय। डाळ आपली जाडसर दळून झाली आहे। अशा पद्धतीने जाडसर दळून घ्यायची आहे। बाउल मध्ये काढून घेऊया। बाकीची डाळही आपण अशा प्रकारे काढून घेऊया। सगळी डाळ आपली मिक्सर मधून बारीक करून झालेली आहे। ऑन ऑफ करायचं मिक्सरचं बटन, म्हणजे व्यवस्थित डाळ आपली जाडसर बारीक होते। आता आपण कढईमध्ये तूप घालून घेऊया। तूप आपलं गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण मिक्सर मधून काढलेल्या डाळीचे वडे करून टाकायचे। अशा प्रकारे चपटे करायचे आणि बारीक गॅसवरती तळून घ्यायचे। त्यामुळे ते आतून व्यवस्थित शिजले जातात। उलटून घ्यायचे असे व्यवस्थित। डाळ मिक्सर मधून काढताना पाण्याचा वापर शक्यतो करायचा नाहीये। लागलं तर एखादा चमचा पाणी घालायचंय त्यामध्ये। आता आपले हे वडे तळून झालेले आहेत, मस्त तळले गेलेत बारीक गॅसवरती। आपण काढून घेऊया डिश मध्ये। अशा प्रकारे आपण बाकीचे वडे बनवून घेऊया। आता आपले डाळीचे वडे तळून झालेले आहेत। तुम्ही पाहू शकता आतल्या साईडने पूर्णपणे तळले गेलेले आहेत। आता आपण याचे बारीक तुकडे करून घेऊया। आता या वड्यांचे आपण तुकडे करून घेतलेत बारीक। आता एक मिक्सरचं भांडं घेऊया, त्यामध्ये घालून घ्यायचे ते तुकडे। मिक्सर मधून जाडसर दळून घेऊया। आता आपले डाळीचे वडे बारीक करून झालेले आहेत। असं जाडसर दळून घ्यायचंय, जास्त बारीक नाही दळायचं। आता आपण बाउल मध्ये ओतून घेऊया। त्यामुळे काय होतं, आपले लाडू मस्तपैकी दाणेदार होतात। अशा प्रकारे आपण सगळं दळून घेऊया। सगळे डाळीचे वडे आपल्या मिक्सर मधून वाटून झालेले आहेत। आता आपण पाक बनवायला सुरुवात करूया। आता आपण कढईमध्ये 1 बाउल साखर घालून घेऊया। त्यामध्ये अर्धा बाउल पाणी घालायचे। आता आपण गॅस ऑन करूया। गॅस मीडियम करायचा आहे आणि एक तरी पाक बनवायचा आहे आपल्याला। इथे मी लाडू बनवण्यासाठी 1 बाउल हरभऱ्याची डाळ घेतली होती, तर साखर सुद्धा मी 1 बाउल घेतलेली आहे। तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता। व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा। आता आपला एक तारी पाक तयार झालाय, तुम्ही पाहू शकता तार निघतीये। आता आपण गॅस बंद करूया। यामध्ये आपण फूड कलर घालून घ्यायचा आहे।
मी इथे 2-2 चिमूट कलर घेतलेला आहे. ऑरेंज कलर घेतलाय आणि रेड कलर घेतलेला आहे. तुम्ही घालून घेते. तुम्हाला लागलं तुम्ही ऑरेंज, येलो किंवा रेड कुठलाही कलर वापरू शकता लाडू बनवण्यासाठी. विलायची पावडर घालायची, टेस्ट छान येते त्यामुळे. त्यामध्ये आपण मिक्सर मधून काढलेलं डाळीचं मिश्रण घालून घ्यायचे. गॅस मी बंद केलेला आहे. मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित. हा किती मस्त कलर आलाय आपल्या लाडूला. सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपण 1-2 मिनिटं गॅस चालू करूया आणि बारीक गॅसवरती मिश्रण गरम करून घेऊया. बारीक गॅसवरती 2-3 मिनिटं गरम करायचे. मगज बी घालूया यामध्ये 1 चमचा. तुम्हाला लागलं तर तुम्ही काजू सुद्धा वापरू शकता. गॅस मी आता बंद केलाय. यामध्ये आपण 2 चमचे तूप घालून घेतले. त्यामुळे आपल्या लाडूला छानपैकी चमक येतो. आणि 10 मिनिटं झाकण ठेवूया. आता 10 मिनिटं झालेले आहेत. आपलं लाडूचं मिश्रण छानपैकी मुरलेलं आहे. आपण एका डिश मध्ये काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता मस्त कलर आलाय आपल्या लाडूच्या मिश्रणाला. आता आपण लाडू बनवूया. तुम्हाला हव्या त्या साईज मध्ये तुम्ही लाडू बनवू शकता. छानपैकी असे लाडू वळून घ्यायचे आहेत गोल गोल. आता आपला लाडू वळून झालेला आहे. अशा प्रकारे आपण बाकीचे लाडू बनवून घेऊया. आता आपले बुंदी न पाडता मोतीचूर लाडू तयार झालेले आहेत. मी तुम्हाला एक तोडून दाखवते. पहा किती मस्त आणि दाणेदार झालाय आपला लाडू. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, व्हिडिओला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह. थँक्यू.